खूप मस्त आणि परफेक्ट अशी आपली मिक्स व्हेज तयार झालेली आहे. नमस्कार, मी सुवर्णाज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण रेस्टॉरंट स्टाईल मिक्स व्हेज घरच्या घरी आणि अतिशय सोप्या पद्धतीने कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. चला तर मग या मस्त रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी सर्वात आधी मसाला बनवून घेणार आहे पेस्ट. तर त्याच्यासाठी मी इथे पॅनमध्ये 2 चमचे तेल टाकलेलं आहे आणि तेल थोडंसं गरम झाल्यानंतर आपल्याला 2 कांदे स्लाइस करून टाकायचे आहेत आणि कांदा आपल्याला अगदी हलकासा ब्राऊन करून घ्यायचा आहे. तर हा कांदा आपला छान हलकासा ब्राऊन झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण 2 टोमॅटो मोठे काप करून टाकायचे आहेत, कारण आपण याची पेस्ट बनवणार आहोत. तर टोमॅटोसुद्धा अगदी 2 मिनिट आपण परतून घेऊया. तर हा झालेला आहे टोमॅटोसुद्धा. आता याच्यामध्ये आपण काजू टाकायचे आहेत. तर एक 7 ते 8 काजू इथे मी टाकलेले आहेत आणि हे सुद्धा मिनिटभर आपण परतून घेऊया. तर हे झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते आणि हे पूर्णपणे थंड करून आपल्याला याची बारीक अशी पेस्ट वाटून घ्यायची आहे. तर याच पॅनमध्ये मी भाज्या शॅलो फ्राय करून घेते. तर भाज्यांमध्ये मी इथे फ्लॉवर घेतलेला आहे, शिमला मिरची घेतलेली आहे, गाजर घेतलेला आहे, बीन्स आणि मटार घेतलेला आहे. तर इथे भाज्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणत्याही घेऊ शकता आणि क्वांटिटी तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त सुद्धा करू शकताय. तुम्ही इथे बटाटासुद्धा घेऊ शकताय. तर भाज्या थोड्याशा आपण परतून घ्यायच्या आहेत. तर याच्यामध्ये मी पनीरसुद्धा वापरणार आहे, पण पनीर मी फ्राय करणार नाही आहे. तर भाज्या आपण फ्राय करून घेऊया. अगदी शॅलो फ्राय करायच्या आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही तळूनसुद्धा घेऊ शकताय किंवा वाफवूनसुद्धा घेऊ शकताय. तर इथे मी 1 चमचाभर तेल टाकलेलं आहे आणि भाज्या आपल्याला 2 ते 3 मिनिटं छान फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर या पद्धतीने मी या भाज्या छान फ्राय करून घेतलेल्या आहेत. 2 ते 3 मिनिटं हे झालेलं आहे. आपण हे आता काढून घेऊया आणि याच पॅनमध्ये मी 2 मोठे चमचे आता तेल टाकते. तेल अगदी हलकं गरम झालं की त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा हळद आणि लाल तिखट घालायचं आहे आपल्याला. तर इथे मी 1.5 चमचे लाल तिखट टाकलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. गॅस अगदी मंद ठेवायचा आहे, नाहीतर तिखट आपलं जळू शकतं. तर आता याच्यावर आपण जी पेस्ट बनवलेली आहे कांदा, टोमॅटो आणि काजूची, ती पेस्ट टाकूया आणि हा जो मसाला आहे छान आपल्याला तेलावर परतून घ्यायचा आहे. तर इथे मी रंगाचं तिखट वापरलेलं आहे, त्यामुळे रंग अगदी सुरेख आलेला आहे, लाल बुंद. तर तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे. तर आता याच्यामध्ये मी 1 मोठा चमचा आलं लसणाची पेस्ट टाकलेली आहे आणि हे सुद्धा आपण छान परतून घेऊया. तर मसाला अगदी आपला जवळजवळ होत आलेला आहे. साईडनं तेल सुटायला लागलेलं आहे. तर हा मसाला आपला छान परतून झालेला आहे. तर आता याच्यामध्ये आपण परतलेल्या भाज्या टाकायच्या आहेत आणि मिक्स करून घेऊया. तर हे छान मिक्स झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण पाणी टाकूयात. तर पाणी इथे मी 1 ग्लास टाकते आहे. तर थोडंसं ढवळून घेऊया हे. छान मस्त असा रंग आलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा गरम मसाला टाकायचा आहे आणि 1 चमचा धने पूड टाकायचे आहे आणि मीठ आपल्या चवीनुसार टाकायचं आहे. परत एकदा ढवळूया आणि या सर्वांची टेस्ट आपल्याला बॅलन्स करण्यासाठी इथे साखर मी अर्धा चमचा टाकते आणि हे आता आपण झाकून ही भाजी चांगली शिजवून घ्यायची आहे. तर एक 7 ते 8 मिनिटे मी मीडियम गॅसवर भाजी शिजवून घेते. तर इथे 7 मिनिट झालेले आहेत आणि मी झाकण उघडते. तर आता याच्यामध्ये आपण
पनीर टाकायचं आहे. तर मी पनीर न फ्राय करता टाकलेलं आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही थोड्याशा तेलावर फ्राय करून सुद्धा पनीर याच्यामध्ये टाकू शकताय तुमच्या आवडीप्रमाणे. तर पनीरसुद्धा छान मिक्स केलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला कसुरी मेथी टाकायची आहे 1 चमचाभर. हाताने थोडीशी क्रश करून टाकायची आहे. छान स्मेल येतो याचा. परत एकदा हे मिक्स करून घेऊया. आणि आता अगदी एक 2 ते 3 मिनिटे आपण याच्यावर झाकण देऊया, म्हणजे पनीरसुद्धा व्यवस्थित छान सॉफ्ट होतं. तर एक 2 मिनिटे आपण हे वाफवून घेऊया. 2 मिनिटानंतर मी झाकण काढलेलं आहे. आणि आता याच्यामध्ये आपल्याला 1 पाव वाटी क्रीम घालायची आहे. तुम्ही घरची जी मलाई असते ती फेटून घातली तरीही चालेल. तर ही क्रीम किंवा मलाई छान मिक्स करून घेऊया. तर खूप छान स्मेल येतोय. खूप मस्त असा सुगंध सुटलेला आहे भाजीचा. रंगही खूप छान आलेला आहे. अगदी परफेक्ट अशी रेस्टॉरंट स्टाईल ही आपली मिक्स व्हेज तयार झालेली आहे. तर आता मी गॅस हा बंद करून घेते. आणि ही मस्त आपली भाजी आपण आता एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर ही बघा अतिशय छान टेस्टी आणि परफेक्ट कलर आलेला आहे. आणि बघू शकताय तुम्ही अगदी रेस्टॉरंटमध्ये जशी आपण मिक्स व्हेज खातो तशी अगदी ही आपली भाजी तयार झालेली आहे. परफेक्ट अशी ही आपली भाजी तयार आहे. तर जरूर करून पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.